प्रॉन्स घी रोस्ट हा मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मला खात्री आहे हा पदार्थ प्रत्येकाला आवडतोच. पटकन तयारी करून घेतो आणि मग पदार्थ करायला घेऊया. एक वाटा मी कोलंबीचा आणला होता. आता ह्याला मॅरिनेशन करायचं आहे. हळद घ्यायची आहे, मीठ चवीनुसार, अर्ध लिंबू घेतलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मॅरिनेशनसाठी थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. मी इथे अख्खे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे धणे, काळी मिरी, 1 छोटा चमचा मेथीचे दाणे, 1 छोटा चमचा मोहरी, 1 चमचा खसखस आणि 1 मोठा चमचा जिरं. चांगलं ड्राय रोस्ट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता सगळं आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. ड्राय रोस्ट केलेले जे मसाले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले घेऊया. भिजवलेल्या ज्या मिरच्या आहेत, पेडगी मिरच्या, त्या घ्यायच्या आहेत. गूळ 1 तुकडा, चिंच साधारण 1 लिंबा एवढं आणि 10 ते 12 अख्खे काजू. मिरच्या ज्या पाण्यामध्ये आपण भिजवल्या आहेत तेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. साधारण 1 4 चमचे लागेल आणि आपण थिक अशी पेस्ट करून घेऊया. मसाला तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, घी रोस्ट म्हटल्यावरती साजूक तूप आलंच. 4 चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि जो आपण कुंदापूर मसाला तयार करून घेतलेला आहे, जो खूप फेमस आहे आणि ह्या रेसिपीसाठी तोच वापरला जातो, ह्या तुपावरती सगळा मिक्स करायचा. मध्यम आचेवरती आपण हे एका बाजूला असं स्टर करत राहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आता काय करायचं आपल्याला, 1 चमचा साजूक तूप, मॅरिनेट केलेले जे प्रॉन्स आहेत ते आपण याच्यावरती घालायचे. 5 मिनटं फक्त आपल्याला हे प्रॉन्स शिजवून घ्यायचे आहेत, कारण जास्त जर शिजवले तर ते रबरी होतात, त्याला पाणी सुटतं. पण ते आपण हाय फ्लेमवरती ठेवल्यामुळे स्टर करत राहायचं, ते निघून जातं. एका बाजूला हा मसाला, त्याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. प्रॉन्सही झालेले आहेत, त्याचं पाणी आटलेलं आहे. गॅस बंद करूया. एका बाजूला तुम्ही पाहू शकाल मसाल्याला पण मस्त तूप बाजूनी सुटलेलं आहे. ह्याच पॅनमधले जे प्रॉन्स आहेत ते ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचे. व्यवस्थित सगळा मसाला जो आहे कुंदापूर मसाला, तो प्रत्येक प्रॉन्सला लागणं अत्यंत गरजेचं आहे. आता लास्ट प्रोसिजर काय करायची आहे, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं त्याच्यावरती घालायची आहेत. अगदी थोडंसं मीठ, कारण आपण प्रॉन्सला मीठ ऑलरेडी लावलं होतं पण मसाल्यात मीठ नव्हतं. मिक्स करूया. तुपाचा जो काही स्वाद येतोय ना, फॅन्टॅस्टिक. गॅस बंद. पटकन तुम्हाला ही रेसिपी करायची आहे आणि बनवल्यानंतर काय करायचं आहे तर रुचकर मेजवानीवरती आम्हाला जरूर कळवायचं आहे की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. ती सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.